जुने आजार असो की नवे आजार, आहार असो, विहार असो की व्यायाम असो, गतिमान जीवनात आरोग्य संपन्न राहणं फार महत्वाचं आहे. मग काय करावं काय नको हे माहित असायला हवं ना. म्हणून हवे तज्ञ डॉक्टरांचे सल्ले आणि हवी उत्तम आरोग्य संहिता. त्यासाठी पहा कार्यक्रम आरोग्यता. अधिक माहितीसाठी संपर्क. नमस्कार. आरोग्यता या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवरात्रोत्सव सुरू झालेला आहे, सर्वत्र धामधूम आहे, परंतु कोरोनाच्या संकटामुळे या सणावरतीही त्याचं सावट आहे. परंतु परंपरागत चालत आलेले सण आहेत, उत्सव आहेत, त्याच्याबरोबर एक अध्यात्म जोडलं गेलेलं आहे आणि या अध्यात्माला जोडून आपल्या आरोग्याशी निगडीत अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रत्येक सण असेल तर त्या ठिकाणी आरोग्य आणि अध्यात्म याची कुठेतरी सांगड घातलेली आहे. आज याच विषयावरती आपल्या सोबत चर्चा करण्यासाठी डॉक्टर सचिन मेटकरी या ठिकाणी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्यांनी झिरो बजेट आरोग्य हे एक नवीन उपक्रम त्यांनी आता उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमासंदर्भात आणि त्यांच्याशी या सण म्हणजे आरोग्य आणि अध्यात्म या विषयावरती चर्चा करणार आहोत. तर या ठिकाणी डॉक्टर साहेब मेटकर सरांचं या ठिकाणी स्वागत. तर आता थोडस आपण सर चर्चा करताना प्रत्येक सणाचं आणि आपल्या एकंदरीत मानव आरोग्यावरती म्हणा तर एक वेगळी काहीतरी संकेत आहेत, संदेश आहेत किंवा एक सांगड घातलेली आहे पूर्वीच्या लोकांपासून. आणि आपण ही निसर्गोपचारावरती खूप मोठं काम करत आहात. तर याचं सांगड कशी घातलेली आहे तर थोडक्यात आम्हाला त्याची सुरुवात सांगा. नमस्कार. आरोग्य आणि अध्यात्म या कार्यक्रमाची सुरुवात मी मागच्या 3-4 वर्षापासून वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये, सामाजिक उपक्रमामध्ये याच्यावर बोलतो. भरपूर वेगवेगळे लोक याच्यावर माझ्यासोबत चर्चा करतात. गाडेसाहेब, हजारो वर्षापासून भारत देशामध्ये या हिंदू संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रम, सण, उत्सव साजरे केले जातात. या प्रत्येक सण आणि उत्सवामध्ये वेगवेगळ्या वनस्पतीचा, पदार्थांचा वापर केला जातो. आपल्या पूर्वजांनी अभ्यास करून हे सण आणि उत्सव डिझाईन केलेले आहेत, हे तयार केलेले आहेत. आता नवरात्र सुरू आहे. नवरात्रमध्ये वेगवेगळ्या वनस्पती वापरल्या जातात. या नवरात्रमध्ये जे वेगवेगळ्या वनस्पती वापरल्या जातात त्याच वनस्पती का वापरल्या जातात ज्यावेळेस याचा मी अभ्यास केला तर त्यावेळेस आपले हिंदू जे धर्मग्रंथ आहेत किंवा त्याचा ज्यावेळेस आपण आरोग्याशी सांगड घालतो तर मग त्याचे फायदे आपल्या लक्षात येतात. या पृथ्वी तलावरती जेवढ्या वनस्पती आहेत त्या सर्व वनस्पती कोणत्या ना कोणत्या आजारासाठी आपल्याला चालतात. त्याचा आपल्याला फायदा होतो, त्याचा उपयोग होतो. मग आपल्या पूर्वजांनी, आपल्या ऋषीमुनींनी अभ्यास केला की कोणती वनस्पती आपल्याला कोणत्या ऋतूमध्ये जास्त फायदेशीर आहे. त्याचा अभ्यास करून त्या सण आणि ते उत्सव साजरे करत असून त्या वनस्पती तिथे जोपासल्या गेल्या. आपण आता पाहतो नवरात्रमध्ये 9 दिवस उपवास असतो. फास्टिंग म्हणजे उपवास, गणम परम औषधम. 9 दिवसाचा उपवास आहे. त्या उपवासामुळे खूप खूप वेगवेगळे आपल्याला फायदे होतात. कारण लंघनम परम औषधम, कोणताही आजार असू द्या, आजारावरचं पहिलं औषध म्हणजे उपवास. उपवासामुळे होतं काय, ज्यावेळेस आपण उपवास करतो तरी उपवास करत असताना हे पहा, एक छोटं उदाहरण देतो त्याच्यातून तुम्हाला समजेल. आपल्या घरातील एक गृहिणी असते, आपली आई असेल, आपली बायको असेल, तर नेहमी पहा घरातील स्वच्छता कधी होते, ज्या दिवशी आधी सगळं आपण काय त्या सणाच्या आधी. पण ज्या दिवशी आपली आई किंवा आपली बायको इतर घरातील कामं बंद असतील किंवा नसतील तर त्यावेळेस ती स्वच्छता केली जाते. एक्झॅक्टली तसंच ज्यावेळेस आपल्या शरीरातील इतर कामं सगळी बंद आहेत, म्हणजे शरीरातील सर्वात मोठं काम कोणतं, डायजेस्टिंगचं, चयापचन क्रिया. ज्यावेळेस आपण कमी खातो त्यावेळेस चयापचन क्रियेला कमी वेळ लागतो. मग जो राहिलेला वेळ आहे तो वेळ ती प्राणशक्ती जी आहे ती आपल्या शरीरातून सर्व शुद्धीकरणाचं काम सुरुवात करते. कधी ज्यावेळेस त्याला आपण चयापचन काम कमी देईल म्हणजे कमी खाईल. आता उपवासाचे जे आहेत ना ते वेगवेगळे प्रकार झालेले. एका दिवशी दुप्पट खाशी, उपवासा दिवशीच लोक जास्त खातात, खूप खातात. त्याच्यामुळे त्याचा फायदा होण्याऐवजी तोटा होतो. आता नवरात्रीचे जे उत्सव आहेत त्याच्यामध्ये जे उपवास केले जातात, मी आमच्या पेशंटला, आमच्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो, मी सर्व लोकांना सांगतो, उपवास जे नवरात्रमध्ये केले जातात ते नवरात्रमधले उपवास कसे असावेत. रसाहार असावा, फलाहार असावा, जेणेकरून तुमच्या चयापचन संस्थेला, तुमच्या डायजेस्टिंग सिस्टीमला विश्रांती भेटेल
आणि त्या राहिलेल्या वेळेमध्ये तुमच्या शरीरातले जे दोष आहेत, जे आजार आहेत, ते बाहेरून काढण्यासाठी त्यांना वेळ भेटेल. नवरात्रामध्ये कसे आता उपवास करावेत, तर नवरात्रामध्ये ज्यावेळेस उपवास करतो तर तुम्ही त्याच्यामध्ये सकाळी 12 पर्यंत तुम्ही ज्यूस पिऊ शकता वेगवेगळ्या फळांचे, 12 ते 2 मध्ये तुम्ही फळं खाऊ शकता. आणि संध्याकाळी आता नवरात्रमध्ये एक डांगर भोपळा किंवा त्याला लाल भोपळा म्हणलं जातं, या भोपळ्याचं खूप महत्व आहे. या भोपळ्याचे चांगले फायदे होतात आपल्याला, त्यामुळे संध्याकाळी त्याचाही वापर केला पाहिजे आपण. सकाळी ज्यूस, दुपारी फळं आणि संध्याकाळी लाल भोपळ्याचं तुम्ही. आपल्याला जो रेग्युलर भोपळा येतो त्याच्यापेक्षा हा थोडासा वेगळा असतो का भोपळा? हा, तो भोपळा थोडासा आकाराने वेगळा असतो, त्याचा कलरही वेगळा असतो. जो रेग्युलर भोपळा आहे त्याला दुधी भोपळा बोलू शकतो, जो हिरव्या कलरचा असतो. आणि तो असा गोल एक असतो भोपळा. हा, तो गोल भोपळा, त्याला डांगर भोपळा, त्याला डांगर भोपळा म्हटलं जातं. त्याचं काय आपलं महत्व काय असतं त्याचं? हा, महत्वाचा प्रश्न होता, त्याच्यावर मी बोलतो. डांगर भोपळा हा जो आहे, हा डांगर भोपळा ज्यावेळेस आपण आपल्या शरीरामध्ये टाकतो त्यामुळे आपले वेगवेगळे आजार निघून जातात. वेगवेगळे आजार म्हणजे कोणते आजार? ज्या लोकांना शुगर आहे, ज्या लोकांना बीपी आहे, ज्या लोकांचे कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ब्लॉकेज आहेत, हृदयविकाराच्या तक्रारी आहेत, ज्या महिलांचे हार्मोनल चेंजेस होतात, ज्यांची पचनक्रिया वीक आहे, ज्या लोकांचं पचन होत नाही व्यवस्थित, त्या लोकांची पचनक्रिया वाढते. नवरात्रमध्ये हा विशेष वापरायचं होतं, ते अजून कारण मला भेटलं. ज्या महिलांच्या ब्रेस्टमध्ये किंवा छातीमध्ये, स्तनामध्ये गाठी असतात, 30-40 मध्ये या गाठी असतात, पुढे जाऊन ते कॅन्सरमध्ये पण ब्रेस्ट कॅन्सर वगैरे होऊ शकतो. तर ज्या लोकांना ब्रेस्ट कॅन्सर पासून दूर राहायचं आहे त्या सर्व लोकांनी नवरात्रमध्ये 9 दिवस रोज संध्याकाळी 1 वाटी बॉईल केलेला भोपळा खावा. एरवी तुम्ही खाऊ शकता, भोपळा खावा, पपई खावा, जेणेकरून म्हणजे शरीरातील ब्रेस्टमधील ज्या गाठी आहेत त्या गाठी निघून जातात. साधारणतः हे आहे का, म्हणजे उन्हाळ्यात नको किंवा पावसाळ्यात नको असं काय असतं का त्याचं गणित आहे? असं काय असतं म्हणजे याच ऋतूमध्ये. याच ऋतूत डांगर भोपळा जो आहे तो भेटतो याच ऋतूमध्ये. आता काही भागामध्ये शेवटच्या दिवशी म्हणजे 9व्या दिवशी देवीला तो भोपळा कट करून तो उकडून त्याचं नैवेद्य दाखवला जातो. हा लोकांचा आळशीपणा आहे, परंपरा ही नाहीये. परंपरा रोज संध्याकाळी भोपळा खाण्याची आहे. संध्याकाळीच खाऊ असं काय नाही, 24 तासामध्ये तुम्ही कधीही खाऊ शकता, दिवसभरही खाऊ शकता. मॉर्निंगला त्याचा ज्यूस पिऊ शकता, दुपारी ते तुम्ही वेगवेगळ्या भाज्यावर बनवून भाजी करून खाऊ शकता, संध्याकाळी तुम्ही त्याचा ज्यूस पिऊ शकता, सूप पिऊ शकता, तुम्ही ते कट करून शिजवून उकडूनही खाऊ शकता. आणि पहिल्याच दिवशी आपली घटस्थापना असते, मग तिथं काहीतरी आपण धान्य पेरून ठेवतो, म्हणजे विशेषतः गहू असतं आणि मग वेगवेगळ्या प्रकारे. शेवटच्या दिवशी काही लोकांना ते उचलतात आणि परत नेऊन कुठेतरी ठेवतात किंवा ते मग विसर्जन करतात. तर त्याच्या मागची भूमिका आणि त्याचा उपयोग सांगा, कारण त्याच्यावरती जे उगवलेलं धान्य असतं ते वाया जातं ना. बरोबर. ऍक्च्युली ते टाकून देण्यासाठी वगैरे परंपरा असेल असं मला वाटत नाही, किंवा त्याचं विसर्जन करावं असं परंपरा असेल असं मला नाही वाटत. तर त्याच्या मागचा जो आरोग्य आणि अध्यात्म, आपल्या आरोग्यासाठी त्याचा काय फायदा होऊ शकतो. रामदेव बाबांनी व्हीट ग्रास एक प्रोडक्ट मार्केटमध्ये आलं, गव्हापूर काय आहे. पण आता जे वेगवेगळ्या मार्केटिंगमध्ये वगैरे कंपन्या आहेत, रामदेव बाबांनी गव्हांकुरचं वगैरे मोठं मार्केटिंग केलं. पण 5000 वर्षापासून भारत देशामधील जे ऋषीमुनी आहेत त्या ऋषीमुनींनी अभ्यास करून गव्हांकुर आपल्या रोज म्हणजे वर्षातून एकदा 9 दिवस आपल्या घरामध्ये ते उगवायचं आणि शेवटच्या दिवशी ते कट करायचं, त्याचा ज्यूस करून प्यायचा. 9 दिवस जो तुम्ही उपवास केलेला असतो, जी फास्टिंग असते ती ब्रेक कसं करायची किंवा तो उपवास सोडायचा कसा, तर आपण जे सगळं धान्य वगैरे त्याच्यामध्ये टाकून जे अंकुर आलेले असतात हे अंकुर कट करायचे, स्वच्छ धुवायचे, प्रत्येकाने 1 मुठी घ्यावी, मिक्सरमध्ये टाका किंवा उकळीमध्ये टाका, त्याचा ज्यूस बनवा. 1 ग्लास ज्यूस त्याचा काढायचा, 1 ग्लास ज्यूस गाळून घ्यायचा, गाळून घेतल्यानंतर तो सकाळी उपाशी पोटी तुम्ही प्या. ह्याचे खूप फायदे आहेत. त्याला व्हीट ग्रास फक्त त्याच्यामध्ये गव्हाचं गव्हांकुर असतं, याच्यामध्ये वेगवेगळे 4 ते 5 प्रकारचे सगळं धान्य असतात. मग हे त्याच्यापेक्षा अजून ताकदवान असतं, जेणेकरून तुमच्या बॉडीमध्ये रोग प्रतिकार शक्ती भरपूर वाढते. आता कोरोना म्हणता तुम्ही किंवा इतर कोणते आजार असतील, मग तुम्ही हे औषध घ्या, ते औषध घ्या. त्याच्यापेक्षा महत्वाचं काय आहे, आजारापासून तुम्हाला जर दूर राहायचं असेल, कोणताच आजार होऊ नये, फक्त कोरोना किंवा कॅन्सरच नाही, तर कोणताच आजार होऊ नये हे जर तुम्हाला वाटत असेल तर तुमची प्रतिकार शक्ती ही खूप स्ट्रॉंग पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही व्हीट ग्रासचा किंवा या गव्हांकुरचा या घटस्थापनेमध्ये केलेले जो घट आहेत त्याची जे अंकुर आहेत ते कट करून ज्यूस करून तुम्ही पिता, तर त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये रोग प्रतिकार शक्ती एवढी मोठ्या प्रमाणात वाढते. कॅन्सरसाठी त्याचा फायदा होतो. तुमच्या शरीरात जे अर्थरायटिस, हाडे दुखण्याचा त्रास असेल, ज्या लोकांना केसाच्या तक्रारी आहेत, त्या लोकांना डोळ्याच्या तक्रारी आहेत,
ज्या महिला भगिनींना वगैरे गायनिक प्रॉब्लेम असतात, म्हणजे मासिक पाळीची तक्रारी असतात, त्या सगळ्या याच्यातून निघून जाण्याचं काम हे व्हीट ग्रास किंवा जे अंकुर आहेत ते तुमचे करतात. तर आपण दसऱ्याच्या शेवटच्या दिवशीला आपट्याची पानं वगैरे देतो. तर ते आपट्याच्या पानांचा म्हणजे आपण फक्त वाटण्याचा जो कार्यक्रम असतो का नाही, त्यापेक्षा त्याचा आपल्या जीवनात काय उपयोग आहे, म्हणजे आपल्या आरोग्यासाठी काय उपयोग असतो? हा सर, दसऱ्या दिवशी फक्त सर्व लोकांना आपटा आठवतो आणि त्या दिवशी त्याला सोनं म्हणतात. मग ज्या दसऱ्या दिवशी त्याला सोनं म्हणून एकमेकाला दिलं जातं, सोनं घ्या, सोन्यासारखे राहा, गोड बोला वगैरे अशी त्यांची परंपरा आहे. सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा, तर तसं ते वाक्य नाही. सोनं घ्या आणि तुमचं आरोग्य सोन्यासारखं ठेवा. ज्या आदल्या दिवशी ते सोनं असतं, दुसऱ्या दिवशी ते कचऱ्या कुंडीमध्ये जातं, तर ते कचऱ्या कुंडीमध्ये जाण्यासाठी सोनं दिलेलं नसतं. जे आपटा आहे, हे आपटा जो आहे सोन्यासारखी त्याची उपमा दिलेली आहे. कारण त्याचं असं आहे, तुम्ही ज्यावेळेस जे मिळाले तुम्हाला आपटेची पानं वगैरे आहेत, ते आपटेची पानं तुम्ही साठवून ठेवा. तिथून पुढे 7 दिवस, दसऱ्यापासून पुढे 7 दिवस, रोज सकाळी आणि संध्याकाळी प्रत्येक व्यक्तीने 4 ते 5 आपट्याची पाने 3 कप पाण्यामध्ये टाका, स्वच्छ धुवून 1 कप होईपर्यंत उकळा. 1 कप झाले की ती गाळून घ्या आणि सकाळी संध्याकाळी जेवण करायच्या आधी 1 तास प्या. यामुळे तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या गाठी पूर्णपणे विरघळून जातात. किडनीचे जेवढे विकार आहेत ते पूर्ण निघून जातात. तुमच्या लंग्सचे जेवढे विकार आहेत ते पूर्ण निघून जातात. महिलांच्या गर्भाशयामध्ये गाठी असतील, पोटामध्ये गाठी असतील किंवा छातीमध्ये गाठी असतील, त्या गाठी विरघळून जाण्याचं काम, विरघळून घालवण्याचं काम या आपट्यामुळे होतं. गाठी म्हणजे फक्त रक्ताच्याच इतर काही म्हणजे कोणत्याही प्रकारच्या गाठी असतात, गाठी गाठीच आहे. कोणत्या प्रकारच्या गाठी असतात किंवा समजा ज्यावेळेस त्याचा प्रकार चेंज होतो, रक्ताचे असेल, मेदाचे असेल, मांसाचे असेल किंवा कॅन्सरची गाठ असेल, जशी आहे तसं थोडं विरघळण्यासाठी कमी जास्त वेळ लागेल, कालावधी लागेल, पण हिने तुमची गाठ विरघळून जाणार. परंतु हे आजपर्यंत असं म्हणजे लिहिलं असेल पुस्तकामध्ये वगैरे सगळं तुमचा अभ्यास आहे, परंतु असं कोणी पुढे येऊन सांगितलंच नाही की या सोन्याचा असा उपयोग आहे. फक्त सोनं म्हणायचं आणि वाटायचं हा एक प्रकार होता. मग आता त्याच अनुषंगाने आणखी कोणतं पदार्थ वापर, म्हणजे आपण वेगवेगळी फळं वापरतो, त्या फळांचं त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला उपयोग आहे. डांगर उपळ्याचा फायदा बघितला. डांगर उपळा अजून खूप छान फायदा आपल्या प्रेक्षकांना सांगतो. ज्या मुलांची IQ वाढवायची म्हणजे ब्रेन स्मरणशक्ती वाढवायची आहे, त्या मुलांना तुम्ही 10 ते 15 दिवस फक्त डांगर भोपळ्याचा 1 कप ज्यूस रोज सकाळी किंवा संध्याकाळी टाइम प्यायला द्या. ज्यांना मन शांती पाहिजे, आंतरिक शांती सुख पाहिजे किंवा फिजिकली मेंटली शारीरिक आणि मानसिक लेवलला त्यांना कुठेतरी स्टेबल व्हायचं आहे. भरपूर लोक बिझनेसमॅन असतात किंवा नोकरी करतात, चिडचिड असतं, नेहमी अस्वस्थ असतात, ते म्हणतात मला मानसिक शांती पाहिजे, कोणतं औषध खाऊ द्या, कोणतं पान पिऊ द्या. आम्ही त्यांना सांगतो तुम्हाला मानसिक शांती पाहिजे तर तुम्ही डांगर भोपळा ह्याचा ज्यूस प्या किंवा ही भाजी तुम्ही करून खावा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामुळे मानसिक शांती लागेल. त्यासोबत अजून एक खूप छान वनस्पती आहे. आपल्या घरामध्ये ज्यावेळेस नवीन आपण वास्तू बांधतो तर घरामध्ये एक वस्तू फळ असतं जे कापड्यामध्ये त्याला म्हणतात कोहळा. हा कोहळा फक्त घरामध्ये शो साठी बांधला जात नसतो, तर तो कोहळा घरामध्ये बांधल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य लागतं. देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर. तसंच हे जसं घर आपलं मंदिर आहे तसं शरीर हे सुद्धा आपलं एक मंदिर आहे. जर घरामध्ये बांधल्यानंतर घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य लाभत असेल तर शरीरामध्ये जर त्याचं ज्यूस करून तुम्ही रोज सकाळी 1 कप जर ज्यूस पिलात कोहळ्याचा तर तुमच्या शरीरामध्ये सप्त धातूंचं पोषण होतं. आपल्या शरीरामध्ये सप्त धातू आहेत, रक्त, रस, मांस, मेद, मज्जा, अस्थि, शुक्र. या सप्त धातून जर इम्बॅलन्स झाले, ह्याचा जर बिघाड झाला तर तुम्हाला वेगवेगळे आजार होतात. हे सप्त धातूंचं पोषण करण्याचं काम जे आहे ते कोहळा करतो. म्हणून तुम्ही कोहळा फक्त घरात बांधण्यापेक्षा वर्षातून कमीत कमी 10 ते 15 दिवस कोहळ्याचा ज्यूस बनवून तुम्ही पिऊ शकता. आज मार्केटमध्ये कोहळ्याची मिठाई भेटते, त्याला पेठा म्हटलं जातं. हा कोहळा तुमच्या शरीराचे शुद्धीकरण करण्याचं काम करतो, शुद्धीकरण करतो, त्याचबरोबर तो तुमच्या शरीरातील सप्त धातूंचं पोषण करतो. ज्या मुलांना गतिमंदत्व आहे, मतिमंदत्व आहे, फिट येतात, की ज्या मुलांना वेडसरपणा करतात, मग ते लहान असो किंवा मोठा असो, तर त्या सर्वांसाठी 1 कप कोहळ्याचा ज्यूस त्याच्यामध्ये 1 चमचा मध टाका आणि रोज सकाळी उपाशी पोटी त्यांना प्यायला द्या. त्याचा खूप चांगला तुम्हाला फायदा होऊ शकतो. म्हणजे कोहळा फक्त घरात बांधून ठेवायचा एवढंच आताही आम्हालाही माहित होतं, पण त्याचे उपयोग एवढे आहेत की बऱ्याच लोकांना माहित नसतं. म्हणजे आपल्या घरातच सगळं आहे. म्हणजे आता समजा नुकतंच हे जागतिक महामारी कोरोनाच्या संदर्भात संकट आल्यावरती लस नाही किंवा वॅक्सिन तयार नाही,
पण अशा वेळेला हे वनस्पती धावून आल्यात. हो हो हो. घरात सगळ्यांनी सुरुवातीला काढे पिऊनच आपण म्हणजे तंदुरुस्त राहू शकतो. अगदी गुळवेल वनस्पती असेल म्हणा, म्हणजे ह्याचा वापर करूनच आतापर्यंत लोकांनी म्हणजे फाईट दिली त्याच्या. तुम्ही बोलता बोलता एका वनस्पती नाव घेतलं, गुळवेल. गुळवेल. गुळवेल या वनस्पतीचं दुसरं एक नाव आहे, तिला म्हणतात अमृतवेल किंवा अमृता. तर त्याचा थोडासा अभ्यास केला तर असं लक्षात आलेलं अमृतवेल का म्हणतात. गुळवेल ही वनस्पती अशी आहे की जी तुमच्या सप्तधातूंचं, कोहळा तुमच्या सप्तधातूंचं पोषण करतो, तर गुळवेल तुमच्या सप्तधातूंचं शुद्धी करते. कोणत्याही प्रकारचा रोग असतो त्याच्यामध्ये तुम्हाला गुळवेलचा फायदा हा होतोच. जर गुळवेलची वनस्पती एखाद्या झाडावर गेली असेल, तुम्ही जर खालून ती वनस्पती जर कट केली तर ती वनस्पती जळत नाही. त्या वेलीतून पुन्हा पारंबे खाली येतात, जशा वड्याच्या पारंब्या खाली येतात तसं तो वेल जर कट केला तर त्याच्यातून पारंबी खाली येते आणि पुन्हा ती पाणी तुमच्या वेलाला, त्या वेलाला सप्लाय करून ती वनस्पती, तो वेल पुढे वाढत असतो. त्याच्यामुळे जर तुम्ही गुळवेलचा वापर करत असाल तर तुम्हाला सुद्धा वेगवेगळ्या आजारापासून जर फायदा होणारच होणार. तर तुम्हाला अमृत पिल्याचा जो काय फायदा आहे तो गुळवेलचा रस किंवा ज्यूस पिल्यानंतर होणार. आता जगाच्या पाठीवर भरपूर ठिकाणी कोरोनाचा वगैरे मृत्यू भरपूर झाला, महामारी मोठी झाली, पण भारत देशामध्ये मला वाटतं भरपूर लोकांनी तुमच्या घरच्या घरी जो तुळस असेल किंवा दालचिनी असेल, लवंग असेल, सुंठ असेल, गुळ असेल, याचा काढा बनवून पेला आणि ते लोक घरच्या घरी ठीक झाले. भरपूर आणि मोठ्या हजाराच्या प्रमाणे लोक ठीक झालेत असं म्हणायला आपल्याला काहीही अडचण नाही. बरोबर आहे. म्हणजे आता हे आणखी आपल्याला नवरात्रोत्सवात आणखी काही वापरलं जातं का, की म्हणजे ते आमच्या दृष्टीने ते सुटलेलं आहे परंतु तुमच्या दृष्टीने ते अजूनही फार महत्वाचं वाटतं. आपण नवरात्रमध्ये आपण उपवासाचे फायदे पाहिलेत. त्यानंतर जे घटस्थापना केली असते ते घटस्थापना तुम्ही टाकून देऊ नका. तर ते त्याचे अंकुर कट करून त्याचा ज्यूस करून तुम्ही रोज सकाळी एक कप प्या आणि राहिलेली जे आहे ती माती फक्त शेतामध्ये वगैरे टाकून द्या तुम्ही. आपट्याची जे पानं वाटली जातात त्या आपट्याच्या पाण्याचे फायदे पाहिले. डांगर भोपळ्याचे फायदे पाहिलेले आहेत. दसऱ्या दिवशी किंवा नवरात्रमध्ये झेंडूच्या फुलांचा चांगला वापर केला जातो. हे झेंडूची फुलं सुद्धा आपल्यासाठी आरोग्य दृष्टीने खूप चांगली आहेत. ज्या लोकांना चामखीळ आहे तर त्या लोकांनी झेंडूची जी पानं असतात त्याचा रस काढायचा आणि तो फक्त चामखीळवरती लावायचा. कालांतराने तुमची चामखीळ निघून जाते. ज्या लोकांना गँग्रीन झालेली आहे, जखम काय केलं ठीक होत नाही, वर्षानुवर्ष जखम आहे, काही महिन्याची जखम आहे, तर त्या लोकांनी झेंडूची जे फुलाचा पुढचा जो कलर असतो पिवळा ते कट करायचे फक्त पुढची फुलं. तेवढ्याच प्रमाणामध्ये हळद घ्यायची ओली, दोन्ही मिक्सरला फिरवून घ्या किंवा उकळीमध्ये कुटून घ्या. आणि हा जो लगदा आहे हा 1 वाटी लगदा घ्या, 1 वाटी गोमूत्र घ्या, ते शिजवून त्याच्यामध्ये असा एक मलम तयार होतो. 1 वाटी गोमूत्र आणि 1 वाटी लगदा मिक्स करायचा, चांगला शिजवायचा तो आणि हलवत राहायचं. त्याचा जो मलम तयार झालेला आहे हा मलम तुम्ही जर जखमीवरती लावला, जी गँग्रीनची जखम आहे किंवा ठीकच न होणारी जखम आहे ती जखम सुद्धा ठीक करणे त्यात हे झेंडूच्या फुलामध्ये आहे. समजा इतर त्वचा रोगात पण याचा उपयोग. इतर त्वचा रोगामध्ये तुम्हाला जर जखमच ठीक करते तर त्वचा रोग काय तसाही चांगला तुम्हाला फायदा होणार. बरोबर आहे. आपण खूप चांगली पद्धतीने आम्हाला हे सगळी माहिती सांगितली. कारण सोनं सुद्धा आम्ही देतो आणि टाकून देतोय नंतर, त्याचाही किती उपयोग आहे आपल्या शरीरात. किंवा डांगर भोपळा म्हणा किंवा म्हणजे ह्या ज्या वनस्पती सांगितल्यात आपण अतिशय चांगलं, कारण ही अतिशय महत्वाचीच माहिती आहे. कारण बऱ्याच लोकांना आपलं माहित नसतं. आता इतर सणाच्या बाबतीत आपण जर विचार केला तर आता संक्रांत आहे, संक्रांतीला आपलं गोडधोड केलं जातं, तिळगुळ केलं जातं. आता अलीकडे आले ते साखरेचे तीळ, पण पूर्वी तीळ आणि ते गुळ असंच वाटत होते. पण त्याचाही आपल्या शरीरावरती खूप चांगला परिणाम व्हायचा. त्याचं थोडंसं महत्व सांगा. जुने आजार असो की नवे आजार, आहार असो, विहार असो की व्यायाम असो, गतिमान जीवनात आरोग्य संपन्न राहणं फार महत्वाचं आहे. मग काय करावं काय नको हे माहित असायला हवं ना. म्हणून हवे तज्ञ डॉक्टरांचे सल्ले आणि हवी उत्तम आरोग्य संहिता. त्यासाठी पहा कार्यक्रम आरोग्यता. अधिक माहितीसाठी संपर्क